संशोधन अंती काही महिन्यापूर्वी हा ग्रंथ मूल्य शिक्षणाचा भाग एक भाग दोन प्रकाशित केला आणि त्या प्रकाशनातून स्पर्धा युगामध्ये पुढील पिढ्यांनी गुणवत्ता यादीत यावं इयत्ता पहिली ते बारावीपर्यंत म्हणून तशी तजवीज या ग्रंथानं केलेली आहे. हा ग्रंथ केवळ विद्यार्थ्यांसाठीच नाही शिक्षकांसाठी देखील आहे. शिक्षकांनी मुलांना कसं शिकवावं, पालकांनी विद्यार्थ्यांशी कसं वागावं हे कुटुंबशास्त्रसुद्धा त्यात दिलेलं आहे आणि विद्यार्थ्यांनी अभ्यास कसा करावा. बऱ्याच वेळा या मोबाईल टी व्हीच्या युगामध्ये अभ्यासक्रमावरचं लक्ष मुलांचं कमी झालेलं आहे. पालक लोक नेहमी त्यांना विचारपूस करतात, तो अभ्यास करत नाही, तो अभ्यास करत नाही. आणि खरोखर खूप वेळा आपण असं बोललो, मुलं मुळीच अभ्यास करत नाही, हे मानसशास्त्र आहे. म्हणून या ग्रंथाच्या आधारावर मानसशास्त्रसुद्धा बदलता येतं. म्हणून आपण सकारात्मक वाणी, सकारात्मक भाष्य विद्यार्थ्यांशी केलं तर निश्चित त्याचा सुपरिणाम त्यांच्या मनावर, त्यांच्या मेमरीवर होतो. मनाचं इंधन म्हणजे मंत्र आहे. कुठल्याही डॉक्टरांनी मन नावाचं इंद्रिय शरीरात शोधून दाखवावं, अजून त्यांना ते सापडलेलं नाही. परंतु त्याचं जे इंधन आहे त्याला मंत्र असं म्हणतात. मनाचं त्याला मंत्र असं म्हणतात.